नमस्कार. एमसीएनच्या बजेट विशेष या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. एकूणच खूप दिवसापासून ज्या गोष्टीची सगळ्या देशवासियांना उत्सुकता होती, ज्या बजेटची चर्चा होती, ते आर्थिक बजेट आणि रेल्वेचं बजेट जाहीर झालं आहे. एकूणच बजेट आणि या सगळ्या गोष्टींवरती आपल्यासोबत आज आपल्या स्टुडिओमध्ये सविस्तर चर्चा करण्यासाठी, त्याची मांडणी करण्यासाठी अर्थविषयक अभ्यासक अर्थतज्ज्ञ जीएस काटे सर आपल्या स्टुडिओत आहे. सर, स्वागत आहे. नमस्कार देवजी. सुरुवातीलाच आपले व आपल्या सर्व चमूचे, एमसीएन चमूचे मी आभार मानतो, की कारण की आपण या अर्थविषयी आणि बजेटविषयी जी सुरुवातीलाच चर्चा ठेवलेली आहे ती खरंच वाखाणण्यासारखी आहे. त्यामुळे आपले स्वागत निश्चितच करावं असं मला वाटतंय मनस्वी. सर, धन्यवाद. चर्चेकडे जातो की सगळ्यात पहिलं की बजेट सगळे असे एकदम डोळे करून बजेट बघतात की काय स्वस्त झालं, काय महागलं, आणि बजेटवरती फक्त इतकंच लक्ष असतं. सर्वसामान्यांना असं वाटतं किंवा सगळ्यांना सर्वसामान्य म्हणण्यापेक्षा की बजेट म्हणजे काय महागलं आणि काय स्वस्त झालं याची इतकी यादी, इतकी संक्षिप्त स्वरूपात बजेटची व्याख्या केली जाते. एकूणच बजेट हे देशाचं बजेट कशा पद्धतीचं असतं आणि कशावर हे अवलंबून असतं देवजी? जागतिकरणाच्या नंतर 1991 नंतर जागतिकरण जसं सर्व जगामध्ये फोफावलं गेलंय, ह्या जागतिकरणानंतर आणि या पैशाच्या व्यापाराच्या योगामुळं पैशाला जास्त महत्व आलेलं आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, अर्थस्य पुरुषो दासो, म्हणजे प्रत्येक मानव पुरुष त्याला अर्थाची पैशाची एवढी गरज सध्या भासते आहे. गरज इन द सेन्स म्हणजे राहणीमानासाठी, पायाभूत सुविधासाठी, जीवनमानासाठी त्याला पैशाशिवाय पर्याय नाही. तर त्याच्यामुळं इथनं पुढे जे अर्थव्यवस्थेला एक वेगळ्या प्रकारे बघण्याचे दिवस आलेले आहेत. पहिले याच्या अगोदर आपण फक्त कुठल्या गोष्टी स्वस्त महाग होत्या याकडंच बजेट म्हणून आपण बघत होतो. पण बजेट इन द सेन्स अर्थसंकल्प याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आता भारतीयांनी बदलला पाहिजे. कारण का भारतीयांनी तो बदलला तरच त्यांच्या लक्षात ह्या सगळ्या गोष्टी येतील. बजेट आपण जर म्हटलं तर एका एकूण येणारी आवक, म्हणजे सरकारला कुठल्या प्रकारे आपल्याला आवक होते, कुठून पैसा येतो आणि तो खर्च कसा करतो. आता बऱ्याच वेळेस आपण बजेट वगैरे सगळ्याला वाटतं आपण एवढे कर भरतोय, हे भरतोय, पण आपल्याला काहीच मिळत नाहीये. तर याचं ह्या बजेटकडे आपण जर बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतील. पहिली गोष्ट, गव्हर्नमेंटला जो महसूल जो मिळतो तो प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. प्रत्यक्ष कर जो असतो तर हा एक वैकल्पिक, म्हणजे स्वतःला उत्पन्न झाल्यानंतरच आयकर भरल, किंवा एखादी गाडी जर विकली तरच उत्पन्न होईल, तर उत्पादनावर किंवा प्राप्तिकरावर इन्कम टॅक्सवर जो कर असतो तो भरलेला हा प्रत्यक्ष कर होतो. इनडायरेक्ट टॅक्स जो असतो तर हा अप्रत्यक्ष कर. अप्रत्यक्ष कर याच्यावर लादलेला असतो काही खाद्यपदार्थ म्हणा किंवा गाडी म्हणा, पेट्रोल डिझेल. याचं जर उदाहरण द्यायचं जर ठरलं तर आपण 1 लिटर पेट्रोल जर भरलं तर तुम्ही टॅक्स भरताय का? निश्चितच टॅक्स भरताय. जवळजवळ 25-30% तुम्ही टॅक्स भरताय. अंबानीने 1 लिटर पेट्रोल जर भरलं तर त्यांना सुद्धा तेवढाच टॅक्स आहे. म्हणजे देवजीला आणि अंबानीला यांना दोघांनाही सारखाच टॅक्स आहे. आणि गरीब असो कोणी असो, एकाने बिस्किट पुडा जर घेतला तोच बिस्किट पुडा